फक्त 2 मिनिटांमध्ये प्रोफेशनल लेटरहेड तयार करूया. टेम्पलेट, लोगो, ब्रँड कलर्स आणि रेडी PDF सगळं एकदम सोप्या पद्धतीने आपण सांगणार आहेत. हा व्हिडिओ बघून तुम्ही फ्री टेम्पलेट पासून सुरू करून ब्रँड किटने लोगो सेट कराल आणि शेवटी PDF डाउनलोड कराल. तर सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे, कॅनवा ओपन करायचा आहे आणि सर्च बारमध्ये लेटरहेड टाईप करायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हजारो प्रीमेड टेम्पलेट्स दिसतील. त्यापैकी एखादा स्वच्छ आपला लोगो जे आहे ते अपलोड सेक्शन जे आहे आपल्या कॅनव्हाचं त्याच्यामध्ये आपलं ऑलरेडी अपलोड केला असेल ना, तरी आधी आपला लोगो अपलोड करायचा आणि आपला लोगो ऍड करून घ्यायचा. लेटरहेडचं मध्ये आपल्याला स्टार्टिंगला आधी जरी आपल्या कंपनीचं नाव, फोन नंबर, ईमेल ID, डिझाईन असं टाकायचं आहे. काय ते इथे टेम्पलेट मध्ये जसं दिसते तसं आपण त्याच्यामध्ये चेंजेस करू शकता. त्याच्यानंतर इथं बघू शकता तुम्ही आपण स्टेप मध्ये कशा पद्धतीने प्रोसेस केलेला आहे आणि हे डाउनलोड करून आपण वापरू शकता. तर ही जी आपण लेटरहेड क्रिएट केलेला आहे इथं कॅनवाचा वापरून, हे प्रो व्हर्जन मधला आहे. या टेम्पलेटची लिंक जर तुम्हाला पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन मध्ये मिळेल, तिथून तुम्ही क्रिएट करू शकता. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.